राज्यासह देशात कोरोना रुग्णांची संख्या वाढत असताना नगरमध्ये मात्र कोरोना रुग्ण हे हलगर्जीपणाचा कळस करत असल्याचं पाहायला मिळते. या बेलगाम कोरोना रुग्णांमुळे आता शहरामध्ये कोरोना आणखी फैलावण्याचं चित्र निर्माण झालंय. पाहूया यावरचा एक स्पेशल रिपोर्ट. कोरोना रुग्ण हॉस्पिटल बाहेर, नगरमध्ये बेलगाम कोरोना रुग्ण, कोरोना आणखी फैलावण्याची भीती. नगरच्या गव्हाणे हॉस्पिटल बाहेरच्या या व्यक्ती पहा. या लोकांच्या हातावर तुम्हाला सलाईन लावल्याच्या खुणा दिसतील. हे कोरोना रुग्ण आहे. कोविड पेशंट असतानाही ते रस्त्यावर खुलेआम फिरताय. हॉस्पिटल बाहेर आलेल्या त्या लोकांना डिस्चार्ज मिळाला होता, पण हॉस्पिटल शेजारील लोकांनी हा खोडसाळपणा केल्याचं हॉस्पिटल प्रशासनाचं म्हणणं आहे. तो जो पेशंट आहे ज्याच्या नावाने व्हिडिओ क्लिप सध्या व्हायरल झालेली आहे, त्या पेशंटचा आज सकाळी डिस्चार्ज होता. आणि नेमकं त्याचे जे नातेवाईक आहे त्याला जेवणासाठी डबा घेऊन आले होते. आम्ही नातेवाईक हॉस्पिटलमध्ये अलाउड करत नाही, तर तो डबा घेऊन आला असताना ते दोघं आणि डिस्चार्ज दिलेला असल्यामुळं पैशाच्या संदर्भात त्या दोघांचं बोलणं चालू होतं. त्या हिशोबाने ते लोक हॉस्पिटलच्या कंपाऊंड शेजारी बसून बोलत होते. ते कुठल्याही प्रकारे रोडवर नव्हते. आणि आमच्या शेजारची जी बिल्डिंग आहे त्यातले जे काही रहिवासी आहेत रोज रात्री आम्हाला घालून पाडून हॉस्पिटल पेटवण्याची भाषा करतात. डॉक्टर लोकांना मारण्याची भाषा करतात. फक्त एक बदला घेण्याच्या हेतूने त्यांनी हा व्हिडिओ व्हायरल केलेला आहे, बाकी दुसरं काही नाही. या प्रकरणी महापालिकेनं हॉस्पिटलला नोटीस बजावली आहे. हॉस्पिटल दोषी आढळल्यास कारवाईचा इशारा सुद्धा देण्यात आला आहे. मी तात्काळ आमच्या आरोग्य वैद्यकीय अधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहे की त्याची चौकशी करून संबंधित रुग्णालयाला नोटीस काढून याबाबत जर त्यांचा हलगर्जीपणा दिसून आला तर पुढील डिझास्टर मॅनेजमेंट ऍक्ट प्रमाणे कारवाई करण्याचे मी निर्देश दिलेले आहे. कोरोनाग्रस्त आहोत याचं भान रुग्णांनी ठेवणं गरजेचं आहे. हॉस्पिटल बाहेर जाऊन कोरोना प्रादुर्भावाला कारणीभूत होऊ नये ही माफक अपेक्षा आहे. सचिन अग्रवाल, साम टीव्ही, अहमदनगर.